आळूच्या पानाची वडे बनवले, ते आपण कशी बनवायची ते आज बघायचं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आधी वाटून मसाला घ्यायचा आहे. त्यासाठी जिरं, लाल मिरची आणि त्याच्यामध्ये आपण लसूण घालून हे पूर्ण वाटण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. लसूणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत त्या, आणि थोडं आलं. त्यानंतर ते आपल्याला हे बारीक करून घेतल्यानंतर हे साहित्य लागणार आहे: हळद, गरम मसाला, ओवा, लसूण कांद्याचा मसाला आणि सोडा. ही आळूचे पान आहे ती मी चांगली धुवून घेतली ती व्यवस्थित. आळूचे पानं व्यवस्थित धुवून देंड वगैरे कट करून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला जेवढ्या वड्या लागणार आहे तेवढ्या प्रमाणात आपण पीठ घ्यायचं. हे वाटण मी त्याच्यामध्ये टाकते. आपल्याला जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणातच हिरवी मिरची वापरायची. हे ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण कांद्याचा मसाला 2 चमचे घेतलाय. परत हळद, हा ओवा आहे तोही त्याच्यामध्ये आपण वापरायचा आहे, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते. सोडा मी 1 चम्मच फुल असा वापरलाय. आपलं पीठ जास्त आहे त्याच्यामुळे मी तेवढा सोडा वापरलाय. ज्याच्या त्याच्या प्रमाणानुसार आपण वापरू शकतो. मीठ आहे चवीनुसार. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे थोडं. आपली वडी अशी चांगली कुरकुरीत व्हावी त्याच्यासाठी सोडा आणि तेल मी टाकलेलं आहे. हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ बी करायचं नाही. आपल्याला असं पीठ थोडं मीडियम लेवलचंच करायचं आहे. जास्त पातळ केलं तर ते पानातून बाहेर येईल. त्याच्यासाठी मीडियम लेवलनं घट्ट करायचं आहे पीठ. जास्त बी घट्ट केल्यानंतर ड्राय जास्त होईल. त्याच्यासाठी आता आपण चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. वडी बनवल्यानंतर त्याच्यात चिटकू नये म्हणून आपण तेल लावून व्यवस्थित चाळण तयार करून घ्यायचे. चाळणीला तेल लावून झाल्यानंतर आपण पानं घेऊन ती पानं एका थाटीत घ्यायचं आहे आणि असं पसरून घ्यायचं आहे. पान हे पसरून घेतलंय. त्यानंतर ते पीठ आहे ते त्याच्यावर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. जास्त बी जाड थर द्यायचा नाही. सगळीकडं एकसारखं पीठ लागलं पाहिजे असं थर देऊन घ्यायचं. पीठ जास्त घट्ट केलं तर पीठ असं व्यवस्थित लागून येत नाही. त्याच्यासाठी मिडियम लेवलनंच पातळ करायचं आहे पीठ. आता हे पीठ लावून झालंय. त्याच्यामध्ये आपण सेम पान घेऊन असं व्यवस्थित हातरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पानाचा हा देठाकडचा भाग वरती करायचा आहे. पहिल्यांदा घेतलेलं पान सुद्धा देठाकडच्या साईडनंच आपण लावून घेतलंय. तसंच पान दुसरं बी ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण ही 2 पानाचा थर करतोय. तुम्ही अजून एखादा थर केला तरी चालेल, पण जास्त पीठ लावायचं नाही. जास्त पीठ लावल्यामुळं काय होईल, पीठ जास्त प्रमाणात वापरल्यामुळे आपल्याला वडी पानाचा फ्लेवर त्याच्यामध्ये जास्त लागणार नाही, पीठच जास्त लागेल. आता याचा आपण रोल करून घ्यायचा आहे. रोल व्यवस्थित करायचा आहे. हो का, पीठ वगैरे जास्त बाहेर येत नाही. पीठ जर जास्त पातळ केलं असतं तर पीठ बाहेर आलं असतं, मग ते आत पीठच राहिलं नसतं. ही आपली वडी तयार आहे. रोल तयार करून अजून एक रोल आपण तयार करून घेतलाय तशाच पद्धतीचा, आणि तोही आपण व्यवस्थित रोल करून त्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. अशा आपण बऱ्याच वड्या बनवून घ्यायच्या. त्या जेवढं पीठ आहे तेवढ्या प्रमाणात. आता माझ्याकडे जास्त पान आहे त्याची मी बनवून घेतले ते ह्या वड्या. हो, काही तयार झालंय आपलं. आता पाणी उकळून चुलीवरती पाणी उकळलंय कढईत, आणि त्याच्यावरती हे मोदक पात्रामध्ये वडी घालून ठेवलेली आहे आणि त्याच्यावर थाटी झाकली. जवळजवळ 20 ते 25 मिनिटं ही व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. 25 मिनिटात हे आपलं शिजून तयार झालेलं आहे. चेक कसं करायचं, पाण्यामध्ये आपण चमचा वगैरे किंवा सुरी वगैरे घेऊन ती चेक करून घ्यायचं आहे. ही वडी आपली शिजून तयार झालेली आहे. हे पहा, आपण चेक करून बघितलंय. त्यानंतर ही आपण मोदक पात्र उतरून साईडला घ्यायचं आहे आणि त्याच्यातली एक रोल काढून कट करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण एक रोल कट करून बघायचा आहे.
कट कसा करायचा त्याच्यासाठी आपण जो सुरी घेतलेली आहे त्या सुरीला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, तेल लावून घेतलंय आणि याचे कट करायचं आहे. हे असं जास्त छोटे बी भाग करायचे नाही ते आणि जास्त मोठं बी भाग करायचं नाही ते, मीडियम लेवलनंच कट करायचं आहे. त्यानंतर आणखीन जरी चिकटलेलं थोडं वाटलं तर आपण नंतर तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या त्या. मी तुम्हाला इथं एक कट करून दावले, पण मी सगळ्या बारीक कट करून घेतले त्या. ही तेल कढईमध्ये ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकून फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी द्यायची आहे. वड्या आपण परतून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी जिरं व्यवस्थित मोहरी आणि जिरं तडतडलं पाहिजे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण लसूण कांद्याचा मसाला टाकायचा आहे. तो आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याच्या प्रमाणातच घ्यायचं आहे. जास्त तिखट बी वापरायचं नाही, कारण आपण वडीमध्ये हिरवी मिरची लाल मिरची वापरलेली आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ टाकलंय आपण आणि ह्या वड्या परत त्या तेलात आपण परतून घ्यायच्या त्या. आपण ह्या वड्या तळूही शकतो, पण जास्त तेलकट नको त्याच्यासाठी मी व्यवस्थित फोडणी देऊन घेतल्या. पण ही खूप छान झालेली आहे ही वडी. फोडणी दिलेलीच वडी छान लागते, त्यासाठी मी अशी बनवून दाखवते. तुम्हीही ट्राय करा अशा प्रकारची वडी. ही बघा, आपली खमंग वडी तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी घेऊया. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.